आजचा आपला टॉपिक आहे फॉर्म कंट्रोल्स अँड प्रॉपर्टीज इन VBA. त्यामध्ये इंट्रोडक्शन आपल्याला बघायचं आहे. कंट्रोल्स आर द ऑब्जेक्ट दॅट डिस्प्ले द डेटा टू मेक इझियर फॉर युजर टू एंटर और एडिट डेटा, परफॉर्म ॲक्शन्स और मेक सिलेक्शन. आपण जे कंट्रोल्स घेत असतो किंवा कंट्रोलचे ऑब्जेक्ट घेत असतो त्यामुळे आपण काय करत असतो तर डेटा डिस्प्ले करू शकतो किंवा आपल्याला डेटा एंटर करण्यासाठी किंवा डेटा एडिट करण्यासाठी यासाठी आपलं काम सोपं व्हावं यासाठी आपण वेगवेगळे कंट्रोल्स या ठिकाणी घेत असतो. कंट्रोल जर आपण बघितलं, इन जनरल कंट्रोल्स मेक द फॉर्म इझियर टू यूज. एक्झाम्पल ऑफ कॉमन कंट्रोल्स इन्क्लूड लिस्ट बॉक्स, ऑप्शन बॉक्स, कमांड बटन्स. म्हणजेच आपण जर बघितलं तर फॉर्म आपला इझियर बनवण्यासाठी आपल्याला या कॉमन कंट्रोलचा उपयोग आपण या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी जर उदाहरण बघितलं तर लिस्ट बॉक्स, ऑप्शन बॉक्स, कमांड बटन अशा पद्धती हे सगळे कंट्रोल्स आहेत. Controls can be also assigned macros and respond to events such as mouse click by running Visual Basic for application code. Events associated with the controls can be used to run specific code to do a specific job. कंट्रोल काय करू शकतो आपण त्या कंट्रोल्सला वेगळे मायक्रोज किंवा इव्हेंट्स आपण देऊ शकतो की ज्यामुळे आपण वेगवेगळ्या मायक्रोज आणि इव्हेंट्स दिल्यामुळे आपण माऊस क्लिकच्या आधारे व्हिज्युअल बेसिकचा कोड आपण या ठिकाणी रन करू शकतो किंवा आपण जर बघितलं वेगळे इव्हेंट्स कंट्रोल्सला असाइन केल्यामुळे आपल्याला स्पेसिफिक कोड आपण त्या तर्फे रन करून आपल्याला पाहिजे तो जॉब आपण या ठिकाणी करू शकतो. तर त्यासाठी जर आपण बघितलं तर मायक्रो आणि इव्हेंट्स यांचा उपयोग या ठिकाणी आपण करत असतो. एक्सेल मध्ये बघितले तर कंट्रोलचे दोन टाइप्स आहेत. एक म्हणजे फॉर्म कंट्रोल्स आणि दुसरा म्हणजे activeX कंट्रोल. त्यामध्ये आपल्याला बघायचं फॉर्म कंट्रोल जर आपण बघितला तर हा फॉर्म कंट्रोल बिल्ड इन टू एक्सेल हा एक्सेल मधला बिल्ड इन फंक्शन आहे. तर activeX कंट्रोल हा लोड केला जातो सेपरेट डायनॅमिक लिंक लायब्ररी मधून तो लोड केला जातो. म्हणजे जर आपण बघितलं तर या ठिकाणी जो हा फॉर्म कंट्रोल आहे तो बिल्ड इन आहे एक्सेल मध्ये बिल्ड इन असतो. तर activeX कंट्रोल आपल्याला सेपरेटली डायनॅमिक लिंक लायब्ररी मधून लोड करावा लागत असतो. तर या ठिकाणी जर आपण बघितलं फॉर्म कंट्रोल्स जर आपण बघितलं तर यामध्ये यूज ऑफ फॉर्म कंट्रोल्स व्हेन यू वॉन्ट टू इझिली रेफरन्स अँड इंटरॅक्ट विथ द सेल डेटा विदाउट युजिंग VBA कोड. म्हणजे विदाउट VBA कोडचा तर तुम्हाला सेलला एकमेकांशी इंटरॅक्ट करायचं असेल किंवा सेल रेफरन्स करायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही फॉर्म कंट्रोल वापरू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये आपण फॉर्म कंट्रोल हे आपण चार्ट शीटला सुद्धा ऍड करू शकतो. फॉर एक्झाम्पल, आफ्टर यू ऍड अ लिस्ट बॉक्स कंट्रोल टू अ वर्कशीट अँड लिंकिंग टू इट a cell, you can return a numeric value for current position of selected items in the control. You can use that numeric value in conjunction with index function of different items from the list. म्हणजे यामध्ये आपण बघितलं हा फॉर्म कंट्रोल मग काय करू शकतो आपण वेगवेगळ्या वर्कशीट मधून वेगवेगळ्या लिंक सेलच्या लिंकला आपण कनेक्ट करू शकतो किंवा वेगवेगळ्या रेफरन्सला आपण कनेक्ट करू शकतो. त्यामुळे आपण एकमेकांचे इंडेक्स फंक्शन वापरून या ठिकाणी आपण लिस्ट मध्ये आपलं काम या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने हा फॉर्म कंट्रोल या ठिकाणी वापरला जातो. त्यानंतर activeX control can be used on worksheet forms with or without the use of VBA code and VBA user form. activeX कंट्रोल जर आपण बघितला हा वर्कशीट फॉर्म्स असतो की ज्यामध्ये तो विथ कोड VBA कोड किंवा विदाउट VBA कोड आपण वापरू शकतो. याला VBA युजर फॉर्म वरती ते आपण अप्लाय करू शकतो. इन जनरल यूज activeX कंट्रोल व्हेन यू नीड मोर फ्लेक्सिबल डिझाईन रिक्वायरमेंट देन दोज प्रोव्हाइडेड बाय फॉर्म कंट्रोल. फॉर्म कंट्रोल पेक्षाही आणखी आपल्याला फ्लेक्सिबल डिझाईन पाहिजे असतील आपल्या फॉर्मसाठी आपण activeX कंट्रोल वापरून आपलं काम या ठिकाणी करू शकतो. activeX कंट्रोल हॅव एक्सपेन्सिव्ह प्रॉपर्टीज दॅट यू कॅन यूज कस्टमाइज देअर अपॅरनेस, बिहेवियर, फॉन्ट अँड अदर कॅरेक्टरिस्टिक्स. म्हणजे activeX कंट्रोल मध्ये काही अजून एक्स्ट्रा प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे तुम्ही त्याचा अपॅरनेस, बिहेवियर, फॉन्ट किंवा वेगवेगळ्या अदर कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी बदलू शकतो. You can also control different event that occur when an activeX control is interact with. त्याचप्रमाणे आणखी काही वेगवेगळ्या इव्हेंट सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो. फॉर्म कंट्रोल्स मध्ये कोणकोणते कंट्रोल वापरले जातात ते आपल्याला बघायचं आहे. तर पहिला जर कंट्रोल दाखवलंय या ठिकाणी जर आपण बघितलं या ठिकाणी कंट्रोल नेम हे अशा पद्धतीचा आपल्याला सिम्बॉल दिसतोय. त्यालाच म्हटलं तर लेबल. यामुळे आपण सेल किंवा टेक्स्ट बॉक्सला आपल्याला लेबल द्यायचं असेल
तर अशा वेळेस आपण या लेबलचा उपयोग करत असतो. त्यानंतर ग्रुप बॉक्स हा झाला ग्रुप बॉक्स. त्यानंतर बटन, त्यानंतर चेक बॉक्स, त्यानंतर ऑप्शन बॉक्स, त्यानंतर लिस्ट बॉक्स. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या फॉर्म कंट्रोल्स आहेत की त्याचा उपयोग करून आपण ते या आपल्या फॉर्म्समध्ये वापरत असतो. त्यानंतर कॉम्बो बॉक्स, त्यानंतर स्क्रोल बार, त्यानंतर स्पिन बटन, की ज्यामध्ये आपण व्हॅल्यू इन्क्रीज किंवा डिक्रीज करू शकतो. स्क्रोल बारमुळे आपण जे काही वेगवेगळ्या ॲरोज आहेत ते आपण ट्रॅक करून आपण येथे दिलेला ॲरो क्लिक करून आपल्याला पाहिजे त्या ह्याच्यावरती आपण आपलं जो कर्सर आहे तो आपण हे स्क्रोल करू शकतो. त्यानंतर ऍक्टिव्ह कंट्रोल मध्ये जर बघितलं, ऍक्टिव्ह कंट्रोल सुद्धा त्याच पद्धतीने आहे. त्यामध्ये चेक बॉक्स आहे, त्यानंतर टेक्स्ट बॉक्स आहे, त्यानंतर कमांड बटन आहे, त्यानंतर ऑप्शन बटन आहे, त्यानंतर लिस्ट बॉक्स आहे. त्याचप्रमाणे कॉम्बो बॉक्स आहे, टॉगल बटन आहे, स्पिन बटन आहे, स्क्रोल बार आहे, त्यानंतर लेबल, इमेज, फ्रेम, मायक्रो कंट्रोल्स. अशा पद्धतीने हे ऍक्टिव्ह कंट्रोल आहे की जे काही एक्स्ट्रा फॉर्म कंट्रोलपेक्षा जास्त आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज या ठिकाणी जास्त जास्त प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. हे झालं ऍक्टिव्ह कंट्रोल. प्रॉपर्टीज अँड इव्हेंट ऑफ ऍक्टिव्ह कंट्रोल. काही प्रॉपर्टीज आणि काही इव्हेंट्स आहेत ऍक्टिव्ह कंट्रोलच्या की ज्यामध्ये आपण कशा पद्धतीने आपण त्याचा यूज करू शकतो त्यासाठी दाखवलेलं या ठिकाणी. त्यासाठी कंट्रोल नेम दिला चेक बॉक्स. तर चेक बॉक्समध्ये प्रॉपर्टीज इन ॲडिशनल टू द ऍप्लिकेशन प्रॉपर्टीज मेन्शन अबो, की त्यापेक्षा अधिकच्या प्रॉपर्टीज कुठल्या आहेत तर ते चेक बॉक्समध्ये आपण ग्रुप नेम, ट्रिपल स्टेट, व्हॅल्यू, वर्ड रॅप अशा पद्धतीचं जे काही प्रॉपर्टीज त्या ठिकाणी आपण चेंज करू शकतो. त्याप्रमाणे काही इव्हेंट्स आहेत त्यामध्ये चेंज, क्लिक, डबल क्लिक, गॉट फोकस, लॉस्ट फोकस, की प्रेस अशा पद्धतीचे वेगळ्या काही इव्हेंट्स सुद्धा या ऍक्टिव्ह कंट्रोलमध्ये असतात. तर जे काही ॲडिशनल फॉर्म कंट्रोल आहे त्याच्यापेक्षा ॲडिशनल काही प्रॉपर्टीज आहेत त्या ठिकाणी आपण बघू शकतो. तर वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आणि इव्हेंट्स या ठिकाणी निघालेले आहेत. टेक्स्ट बॉक्सच्या काही प्रॉपर्टी आहेत, कमांड बटनच्या प्रॉपर्टी आहेत, ऑप्शन बटन, लिस्ट बॉक्स, कॉम्बो बॉक्स, टॉगल बटन, स्पिन बटन, स्क्रोल बार अशा पद्धती सगळ्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आणि वेगवेगळ्या इव्हेंट्स या ठिकाणी आपण बघू शकतो. तर आपण प्रॅक्टिकल करताना ते आपल्या लक्षात येते कशा पद्धतीने त्या प्रॉपर्टीज आणि इव्हेंट्स आपण वापरायचे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वर्कबुक अँड वर्कशीट ऑब्जेक्ट. कलेक्शन. A collection is a series of atoms which where each atom has the same characteristic. कलेक्शन म्हणजेच काय तर सिरीज ऑफ ॲटम असतात की ज्यांच्या प्रॉपर्टीज सेम असतात सगळ्या किंवा त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक सगळ्यांचे सेम असतात. इन अदर वर्ड ऑल ॲटम कॅन बी डिस्क्राइब्ड द सेम वे. प्रोग्रामॅटिकली अ कलेक्शन इज अ सिरीज ऑफ ॲटम वेअर ऑल ॲटम शेअर द सेम प्रॉपर्टीज अँड मेथड. म्हणजे प्रोग्रामच्या व्ह्यूने आपण जर बघितलं तर कलेक्शन म्हणजेच काय की ज्याच्या प्रॉपर्टीज आणि ज्याच्या मेथड सेम आहेत त्याला आपलं कलेक्शन असं म्हटलं जातं. If any, for example, if you want to look through all worksheets in a workbook, you can refer worksheet collection of the workbook and use the worksheet collection. These are the powerful features of VBA. One of the most used function of collection in their ability to provide with unique list. म्हणजे काय कलेक्शन जर आपण बघितलं ते VBA एक पॉवरफुल फीचर्स आहे त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या वर्कशीटच्या मदतीने आपण वर्कबुक आपलं काम या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर आपल्याला बघायचं वर्कबुक ऑब्जेक्ट. आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा फरक बघितला पाहिजे वर्कबुक आणि वर्कशीट म्हणजे काय. आपण एक्सेलमध्ये बघितलेलं आहे. वर्कशीट म्हणजेच काय तर जे काय आपण मेन ज्यावेळेस आपण एखादी एक्सेल फाईल ओपन करत असतो त्या पूर्ण फाईलला आपण वर्कबुक असं म्हटलं जातं. त्यानंतर त्या फाईलमध्ये अनेक वर्कशीट आपण तयार करू शकतो. त्यामध्ये बाय डिफॉल्ट शीट 1, शीट 2, शीट 3 अशा पद्धतीची नावं त्या शीटला दिलेली असतात. तर त्याच ठिकाणी अनेक वर्कशीट या ठिकाणी बनवू शकतो. एकाच वर्कबुकमध्ये आपण अनेक वर्कशीट या ठिकाणी बनवू शकतो. तर पूर्ण एक्सेलच्या फाईलला वर्कबुक असं म्हटलं जातं आणि त्या वर्कबुक मधल्या ज्या काही वेगळे शीट आहेत त्यांना वर्कशीट असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं वर्कबुक ऑब्जेक्ट. द वर्कबुक ऑब्जेक्ट इज अ मेंबर ऑफ द वर्कबुक्स कलेक्शन. द वर्कबुक्स कलेक्शन कंटेन ऑल द वर्कबुक ऑब्जेक्ट करंटली ओपन इन मायक्रोसॉफ्ट एक्सेल. मायक्रोसॉफ्ट एक्सेल मध्ये जेवढे काही ऑब्जेक्ट आपण ओपन केले असतील ते सगळे हे वर्कबुकचे ऑब्जेक्ट किंवा वर्कबुकचे कलेक्शन असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं बघायचं आपल्याला दिस वर्कबुक प्रॉपर्टी. द वर्कबुक प्रॉपर्टी रिटर्न्स द वर्कबुक वेअर द व्हिज्युअल बेसिक कोड इज रनिंग. तर दिस प्रॉपर्टीमुळे काय केलं तर रिटर्न द वर्कबुक रिटर्न करत असतं वर्कबुकला ज्या ठिकाणी व्हीबीएचा कोड रन रन करतोय. इन मोस्ट ऑफ द केसेस दिस इज द सेम ॲज द ऍक्टिव्ह वर्कबुक. However, if the Visual Basic code is a part of an add-in,
and this workbook property would not return the active वर्कबुक. नॉर्मली ऍक्टिव्ह वर्कबुक जे असेल त्याच्यावरतीच ते VBAचं काम चालू असतं, परंतु ऍड इन पार्ट जर त्यामध्ये असेल तर ऍक्टिव्ह वर्कबुक आपल्याला रिटर्न करत नाही. इन दिस केस ऍक्टिव्ह वर्कबुक इज द वर्कबुक कॉलिंग इन ऍड इन वेर ॲज द दिस वर्कबुक प्रॉपर्टी रिटर्न द ऍड इन वर्कबुक. त्यावेळेस ऍड इन वर्कबुक या ठिकाणी रिटर्न केलं जातं. आता वर्कबुकच्या काही प्रॉपर्टीज आहेत, त्यामध्ये फुल नेम, नेम, पाथ, वर्कशीट्स ह्या झाल्या सगळ्या वर्कबुकच्या वेगळ्या प्रॉपर्टीज, ज्याच्यामध्ये आपण फुल नेम काय त्या वर्कबुकचा, त्यानंतर रिटर्न सिंगल नेम काही आपण दिलं, ते नेम काय, त्याचा पाथ कुठं स्टोअर केलेला आहे, त्यामध्ये वर्कशीट किती आहेत, हे सगळं आपण वर्कबुकच्या प्रॉपर्टी मिळू शकतो. काही वर्कबुकच्या मेथड्स आहेत, ऍक्टिव्हेट, क्लोज, प्रोटेक्ट, सेव्ह, सेव्ह ॲज, हे झाले त्याच्या वेगळ्या मेथड्स. या मेथड्स वरती या वर्कबुकचं काम केलं जातं. ऍक्टिव्हेट मेथड, क्लोज मेथड, प्रोटेक्ट मेथड, सेव्ह मेथड, सेव्ह ॲज मेथड, हे जे आपल्याला सगळ्या प्रोग्राम मध्ये वापरायचे आहेत. त्या प्रोग्राम वापरताना आपल्याला समजेल की कशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो. नंतर इव्हेंट्स आहेत, त्यामध्ये ऍक्टिव्हेट, ओपन ह्यासारख्या इव्हेंट सुद्धा या ठिकाणी वापरले जातात. ज्या इव्हेंटच्या आधारे जर आपण बघितलं त्या वर्कबुकवरती आपण वेगळे प्रोसेस करू शकतो. त्यासाठी ऍक्टिव्हेट आणि ओपन ह्या झाल्या त्याच्या दोन इव्हेंट्स. त्यानंतर पुढचं बघायचं आपला वर्कशीट ऑब्जेक्ट. एक सिंगल जर आपण बघितली वर्कशीट, ज्यामध्ये आपल्या वर्कबुकमध्ये अनेक वर्कशीट असतात, ते सिंगल जी शीट असते त्याला आपण वर्कशीट असं म्हटलं जातं. द वर्कशीट ऑब्जेक्ट इज अ मेंबर ऑफ अ वर्कशीट कलेक्शन. द वर्कशीट कलेक्शन कंटेन्स ऑल द वर्कशीट ऑब्जेक्ट इन द वर्कबुक. वर्कशीट कलेक्शन मध्ये काय राहतं, पूर्ण जेवढ्या वर्कशीट आहेत त्या सगळ्यांचा समावेश या ठिकाणी होत असतो. जेवढ्या जेवढ्या आपण वर्कशीट बघत असतो प्रत्येकाचा समावेश या वर्कशीट ऑब्जेक्ट मध्ये, सॉरी वर्कबुक वर्कशीट ऑब्जेक्ट मध्ये वर्कबुकच्या प्रत्येक जेवढ्या वर्कशीट आहेत त्यांचा समावेश होत असतो. द वर्कशीट ऑब्जेक्ट इज ऑल्सो मेंबर ऑफ अ सीट कलेक्शन. द सीट कलेक्शन कंटेन्स ऑल द सीट्स इन द वर्कबुक, बोथ चार्ट शीट अँड वर्कशीट. तर यामध्ये प्रत्येक येणारे चार्ट शीट आणि वर्कशीट या सगळ्यांचा समावेश हा सीट कलेक्शन मध्ये केला जातो. तर त्या वर्कशीटच्या सुद्धा काही प्रॉपर्टीज आहेत, त्यामध्ये ऍप्लिकेशन, सेल्स, कॉलम्स, रेंज, रोज, इंडेक्स, नेम, शॉर्ट, विजिबल, या वेगळ्या त्याच्या प्रॉपर्टीज आहेत. ऍप्लिकेशन, त्यानंतर सेल्स, कॉलम, रेंज, रोज, इंडेक्स, नेम, शॉर्ट, विजिबल, त्या सगळ्या प्रॉपर्टीज. या प्रॉपर्टीचा वापर आपल्याला या करत असतो आणि आपण प्रोग्रामिंग करत असताना या प्रॉपर्टी आपण इनेबल किंवा डिसेबल या ठिकाणी करत असतो. त्यानंतर काही मेथड्स आहेत, त्यामध्ये ऍक्टिव्हेट वर्कशीट, कॉपी वर्कशीट, डिलीट वर्कशीट, प्रिंट आउट, सेव्ह ॲज, सिलेक्ट, शो डेटा फॉर्म, अशा पद्धतीचे मेथड सुद्धा आपण वापरतो. त्यानंतर काही इव्हेंट्स आहेत, त्या इव्हेंट्स मध्ये आपण बघितलं ऍक्टिव्हेट इव्हेंट, त्यानंतर कॅल्क्युलेट, चेंज, या सगळ्या इव्हेंट सुद्धा या ठिकाणी वापरत असतो. प्रोग्रामिंग करताना आपल्याला ते लक्षात येईल कशा पद्धतीने त्या इव्हेंट्स वापरायचे किंवा मेथड्स वापरायचे किंवा प्रॉपर्टी कशा पद्धतीने बदलायच्या, आपल्याला ऍक्च्युअल प्रोग्रामिंग करत असताना लक्षात येईल. आजचं एवढंच लेक्चर, जास्त काही लेक्चर नाही आजचं, की एक छोटासा टॉपिक होता. तर त्यामध्ये आपण बघितल्याप्रमाणे वेगळे फॉर्म कंट्रोल्स आणि याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो या ठिकाणी आपल्याला बघू शकतो. परत एकदा आपण रिव्हिजन या ठिकाणी बघूया. फॉर्म कंट्रोल्स आणि प्रॉपर्टीज इन VBA. कंट्रोल्स म्हणजे काय, आपण या ठिकाणी बघितलं की ज्या कंट्रोल्सचा उपयोग करून आपण आपलं जे काही काम आहे किंवा डेटा डिस्प्ले करायचे आहेत, जे वेगळे ऑब्जेक्ट्स आहेत त्यामधला डेटा जर एंटर आपल्याला करायचा असेल, एडिट करायचं, तर अशा वेळेस या कंट्रोलचा उपयोग केला जातो. कंट्रोल्स मध्ये जर आपण बघितलं, या कंट्रोल्समुळे आपलं फॉर्मचं काम आपण इझिली या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे वेगळ्या मायक्रोज आणि इव्हेंट्स हे सगळे आपण या कंट्रोल्स मध्ये वापरू शकतो. नंतर एक्सेलच्या टाईपचे कंट्रोल, दोन प्रकारचे टाईप कंट्रोल्स आहेत, त्यामध्ये फॉर्म कंट्रोल आणि ऍक्टिव्ह कंट्रोल. त्यामुळे लक्षात ठेवायचं, फॉर्म कंट्रोल हे बिल्ड इन एक्सेल मध्ये असतात, त्या ऍक्टिव्ह कंट्रोल आपल्याला लोड करावं लागतात सेपरेट डायनामिक लिंक लायब्ररी मध्ये. त्यानंतर फॉर्म कंट्रोल जर बघितलं तर आपल्याला विदाउट VBA कोड सुद्धा आपण हे फॉर्म कंट्रोल वापरू शकतो आणि ते वेगवेगळ्या सेलशी इंटरॅक्ट करून आपल्या किंवा रेफरन्सच्या आधारे ते काम या ठिकाणी करत असतात. ऍक्टिव्ह कंट्रोल जर बघितला तर ऍक्टिव्ह कंट्रोल हे वर्कशीट फॉर्म्स वरती वापरले जातात. त्यामध्ये विथ VBA कोड किंवा विदाउट VBA कोड आपण या ठिकाणी VBA युजर फॉर्म्स मध्ये आपण ते वापरू शकतो. ऍक्टिव्ह कंट्रोल जर बघितलं ते एकदम फ्लेक्झिबल डिझाईन असतात आणि त्यामुळे त्याच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टी सुद्धा, एक्स्ट्रा प्रॉपर्टी या ठिकाणी दिल्या आहेत, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या जे काही आपले कंट्रोल्स असतात किंवा बटन्स किंवा जे काही आपले टेक्स्ट बॉक्स किंवा लिस्ट बॉक्स, त्यांच्या जे काही अपेअरनेस आहे आपण वेगळे चेंज करू शकतो. त्यांचं बिहेवियर, त्यामधले फॉन्ट्स, त्याच्या वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक आपण या ऍक्टिव्ह कंट्रोल मध्ये बदलू शकतो.
त्याचप्रमाणे त्याला वेगळ्या इव्हेंट्स सुद्धा जोडू शकतो. नंतर फॉर्म कंट्रोल्स कोणकोणते ते आपण इथं बघितलं. यामध्ये कंट्रोलचा सिम्बॉल आणि त्याचं नाव काय ते आपण या ठिकाणी बघितलं. लेबल आपल्याला द्यायचं असेल, तर लेबल अशा पद्धतीने देऊ शकतो. ग्रुप बॉक्स घ्यायचा असेल, बटन घ्यायचं असेल, चेक बॉक्स, ऑप्शन बटन घ्यायचं असेल, लिस्ट बॉक्स, कॉम्बो बॉक्स, स्क्रोल बार, स्पिन बटन अशा पद्धती बटनचा उपयोग या ठिकाणी करू शकतो. ॲक्टिव्ह कंट्रोलमध्ये जर बघितलं आपण, नॉर्मल वापर झालेले चेक बॉक्स, टेक्स्ट बॉक्स, कमांड बटन की ज्याचा वापर आपण भरपूर प्रोग्राममध्ये इथून पुढे करणार आहे. कमांड बटन, त्यानंतर ऑप्शन बटन, लिस्ट बॉक्स अशा पद्धतीचा उपयोग या ठिकाणी आपण करत असतो. त्यानंतर कॉम्बो बॉक्स, टॉगल बटन, स्पिन बटन, स्क्रोल बार, लेबल, इमेज, फ्रेम कंट्रोल, नंतर अदर बाकीचे काही कंट्रोल्स या सगळ्यांचा समावेश या ॲक्टिव्ह कंट्रोलमध्ये केला जातो. म्हणजे फॉर्म कंट्रोलपेक्षा ॲक्टिव्ह कंट्रोल या ठिकाणी आपण सहजरित्या व्यवस्थित वापरू शकतो आणि त्यामध्ये आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण ते कस्टमाइज करू शकतो. त्यामध्ये त्यानंतर काही प्रॉपर्टी आणि इव्हेंट्स काही ॲक्टिव्ह कंट्रोल इथे दाखवले आहेत. त्या पद्धतीनं जर आपण बघितलं, तर वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत आणि वेगवेगळ्या कॉमन इव्हेंट्स आहेत. त्याचा उपयोग आपण आपल्या फॉर्म कंट्रोल ॲक्टिव्ह कंट्रोलमध्ये करू शकतो. त्यानंतर वर्कबुक आणि वर्कशीट हे 2 ऑब्जेक्ट्स आपण बघितले. त्याच्यामध्ये कलेक्शन म्हणजे काय या ठिकाणी बघितलं आपण. त्याच पद्धतीनं वर्कबुक म्हणजे काय बघितलं, की त्यामध्ये दिस प्रॉपर्टी बघितली. तर वर्कबुक म्हणजे आपल्याला माहिती आहे, जी आपण एक्सेलची मेन फाईल असते त्याला वर्कबुक असं म्हटलं जातं आणि त्या वर्कबुकमध्ये अनेक वर्कशीट असतात. आपल्याला पाहिजे तेवढं वर्कशीट आपण त्या ठिकाणी ॲड करू शकतो. तर त्याच्या पण काही प्रॉपर्टीज आहेत वर्कबुकच्या. यामध्ये फुल नेम, नेम, पाथ, वर्कशीट ह्या त्याच्या प्रॉपर्टीज आहेत. त्यानंतर मेथड्स आहेत त्याच्या काही ॲक्टिव्हेट, क्लोज, प्रोटेक्ट, सेव्ह, सेव्ह ॲज. त्यानंतर इव्हेंट्स आहेत. ॲक्टिव्हेट इव्हेंट, ओपन इव्हेंट. नंतर वर्कशीट ऑब्जेक्ट आहेत. त्या वर्कशीट ऑब्जेक्टमध्ये जर आपण बघितलं, तर या ठिकाणी वर्कशीट ऑब्जेक्टमध्ये या ठिकाणी वर्कशीटमध्ये येणारे जेवढ्या काही सीट्स आहेत, त्या सगळ्यांचा वर्कबुकमधल्या असलेल्या सगळ्या सीट यांचा समावेश असतो. त्यानंतर काही ऑब्जेक्ट्स आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या जे सीट्स आहेत, त्यांचा सगळ्यांचा समावेश हा सीट कलेक्शनमध्ये होत असतो. त्यानंतर त्याचे काही प्रॉपर्टीज आहेत, त्यामध्ये ॲप्लिकेशन, सेल्स, कॉलम्स, रेंज, रोज, इंडेक्स, नेम, शॉर्ट, व्हिजिबल हे झाल्या प्रॉपर्टी त्याच्या. त्यानंतर काही मेथड्स आहेत, ॲक्टिव्हेट मेथड, कॉपी मेथड, डिलीट मेथड, प्रिंट आउट मेथड, सेव्ह ॲज मेथड, सिलेक्ट मेथड, शो डेटा फॉर्म मेथड. त्यानंतर काही इव्हेंट्स आहेत ॲक्टिव्हेट, चेंज, त्यानंतर कॅल्क्युलेट अशा पद्धतीचं सगळ्या जे काही आपल्याला इथून पुढे बघायचं आहे फॉर्म कंट्रोल्स किंवा प्रॉपर्टीज इन विंडो ते आपल्याला यामध्ये वापरायचे. तर एवढंच आहे आजच्या लेक्चरमध्ये.